ब्रॉडकास्टिंग इंजिनियर सोसायटीच्या वतीने राष्ट्रीय लोकप्रसारण दिवस पुणे आकाशवाणीत साजरा करण्यात आला. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर 13 नोव्हेंबर 1947 महात्मा गांधी यांनी दिल्ली इथल्या मुख्य आकाशवाणी कार्यालयात निर्वासितांना संबोधित केले होते. महात्मा गांधी यांनी कधीही सार्वजनिक माध्यमांचा वापर केला नाही, पण त्यांनी आकाशवाणी माध्यमातून निर्वासितांना संबोधित केले होते. तो दिवस म्हणून देशात सर्वत्र राष्ट्रीय लोकप्रसारण दिवस म्हणून साजरा केला जातो. कारण की याच्यात कुणीही शेवटपर्यंत जात नाही, त्यामुळे प्रयत्नच राहणार आहे चांगल्या चांगल्या ऐकण्याचा. आणि आकाशवाणीनं काय नाही आम्हाला शिकवलं, अगदी एकमेकांशी बोलायचं कसं, इथपासून एकमेकांच्या सुख दुःखात कसं सहभागी व्हावं, इथपर्यंत नाना तऱ्हे आकाशवाणीने शिकवल्या. मस्ती शिकवली, खोड्या शिकवल्या, टिवल्या बावल्या करायलाही शिकवल्या, पण वेगवेगळ्या तऱ्हेने अनेक सुख दुःख आम्ही एकमेकांशी वाटून घेतो. आज मी तुमच्याशी पुण्यातून बोलतोय,